Honorable CM sir, Honorable Minister of Power, Chief Secretary sir, my colleagues and those who are present here, esteemed media and friends. Today is a very important day as far as NRE department is concerned. And Neil Armstrong said, a small step on the moon is a giant leap for the entire mankind. And we have, this is a 40 kilowatt power solar unit, and which is going to generate 200 units for this building every day. And we are supposed to recover this entire project cost in a matter of 5 years. And the NRE department, this kind of a solar plant is going to supplement to the conventional power in a very big way in due course of time. And as you all know, this is the 13th project, and that too for this secretariat building. It is considered as one of the important milestones. As you are aware, already 12 projects were executed, and about 1.5 megawatt is in place as far as the government buildings are concerned. This building is going to generate, this building, this particular unit is going to give, save the monthly energy units to the unit of, to the extent of 30,000 per month. And with this, we are also planning to execute 100 kilowatt power, so that we'll, the, our savings will be around 20 to 25% in due course of time. And here, all the engineers, project, those who execute the projects at the ground level are here. And I must say that this project is a very important thing for us,
and to execute and replicate this kind of projects everywhere in length and breadth of Goa because of the reason that the next generation, by 2040, it is estimated that the Goa is going to have a peak demand of 7,500 megawatt. At present, we have 700 megawatt peak load. It's going to increase by 10 times by 2040. So there is a lot of responsibility on our shoulders to ensure this kind of solar power, non-conventional energy, is supplemented seriously and vigorously so that our future generation will feel proud of us and we must seriously work in that direction. With this welcome address, I thank very much my team for who I executed this entire project. Thank you very much, sir. I request Sri Manoj Sel from Agarwal Renewable give a small presentation of this 40 kW grid connected power system. Hello everyone, I welcome everybody over here. A small presentation I will show you where the government of Goa is stepping ahead towards the green energy. And the first slide, this is a 40 kilowatt the system which has been built on the roof of the secretariat, having a model capacity of 400 watt peak with inverters of Growet Night, and the panel made of the Goan local based company of Agra Renewable Energy in the brand name as Dhoop, having an inverter capacity of 40 kilowatt. And as you know that the present connected electric load in the secretariat is around 550 kV. There is present monthly electrical consumption of it is around 68,000 kWh units. By installing 40 kilowatt peak solar plant over here, we will be almost generating 4,800 per month to up to 6,000 per month, which can save around 70% of electrical consumptions. The project was built in the cost of 20 lakhs, and within 5.8 years the payback period is there. This is the 13th project which GEDA has built over here. The first 12 projects which are as you see on the list, from right from the central jail at Kolwale to university, we have done the projects on solar. This total of 1.5 megawatt up till now has been installed over here. I thank you for the small minute presentation for you. नमस्कार. गोयच्या देवदेवतांक विनम्र वंदन करता. न्यू रिन्यूएबल एनर्जी आणि गेडा यांच्या माध्यमातल्यान नवो उजवाड आमच्या सेक्रेटरियेटान दिवपाक आम्ही फुडें सांगता. आणि म्हाका खूब आनंद जाता की आज
जो 40 किलो लाइट प्रोजेक्ट आता ते इनॉग्रेशन आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्या हातान आता जाल्ले आसा. या व्यासपीठार म्हजे बरोबर आमचे चीफ सेक्रेटरी बाब गोयल, आमचे सेक्रेटरी बाब चंद्रशेखर, चीफ इंजिनियर बाब स्टीफन आणि एनआरईचे डायरेक्टर बाब दिकोस्ता, म्हणजे मुखार बशिल्ले सगळे सरकारी अधिकारी, पत्रकार, मीडिया, भाव आणि भयणी, खूप आनंद झालो. रिन्युएबल एनर्जी आणि हे डिपार्टमेंट जवळ जवळ 5 वर्षां पयली चालू झाले. ताजे पयली गेडा आशिल्ले आणि गेडा काम करता असताना आय वॉज ऑल्सो मिनिस्टर फॉर दॅट सोसायटी आणि तातूंतल्यान काय निष्पन्न ना झालं आणि हे दोन्ही डिपार्टमेंट वेगळे वेगळे आशिल्ले. ज्या वेळार मनोहर पर्रीकर चीफ मिनिस्टर आशिल्लो त्यांना हांवें सांगले की पॉवर डिपार्टमेंट आणि रिन्युएबल डिपार्टमेंट, एनर्जी डिपार्टमेंट हे दोन्ही एकठांय येवपाक जाय, कारण पॉवर डिपार्टमेंटाचो जो मंत्री आशिल्लो तो रिन्युएबलाक कोऑपरेशन मेळनाशिल्ले त्या वेळार. आणि त्या खातीर त्या वेळार चीफ मिनिस्टरान डिसिजन घेतले की हे दोन्ही डिपार्टमेंट एकठांय करचे आणि एकाच मंत्र्यांकडे दवरचे. आणि दॅट वॉज डन समवेअर इन 2016-17 त्या वेळार केले, ज्या वेळार आमचो पॉवर मिनिस्टर मिलिंद नायक आशिल्लो आणि हे सगळे काम चालू झाले. म्हाका खूप आनंद जाता आज रिन्युएबल एनर्जी डिपार्टमेंट आमचे कडेन आसा आणि आम्ही वेगवेगळे भागात काम करपाक चालू केला. येता त्या 15 दिसां भितर आणि 5 प्रोजेक्ट आमचे कंप्लीट जाता आणि ते म्हणजे आमची जी हायस्कूल कॉलेजां आसा गव्हर्नमेंट कॉलेज, त्या गव्हर्नमेंट कॉलेजचे सगळे कडेन सोलर एनर्जीचे प्रोजेक्ट दिल्ले आसा आणि ते कम्प्लिशन झाल्या नंतर मुख्यमंत्र्याच्या हातान ताजे इनॉग्रेशन करतात. या शिवाय विविध सरकारी प्रकल्प जे आसा, फॉर एक्झाम्पल स्मार्ट सिटी प्रोजेक्ट, हो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट इज ऑलमोस्ट से अबाउट 1.6 मेगावॅट विच कॉस्ट यू अराउंड 9 करोड. हो प्रोजेक्ट आम्ही पणजी या भागात घेतला आणि ताजे टेंडरिंग प्रोसेस जाऊन पहिलूच टेंडर ओपनिंग झाला. ताजी वर्क ऑर्डर साधारण 15 ते 20 दिसां नंतर दिली गेली वतली. ताजो एक फायदो संबंध गोयच्या लोकांक जातलो. 1.6 मेगावॅट ऑफ द कॉस्ट ऑफ राऊंड अबाउट 9 करोड हे केला. खूप जण सध्या कितें कितें करता तेही हांव हांगा नमूद करता. फॉर एक्झाम्पल ऑटोनॉमस बॉडीज, ऑटोनॉमस बॉडीज 10 लाखांचे काम 40 लाख म्हणून दाखयता, 10 लाखांचे काम कोण 15 लाख म्हणून दाखयता. गव्हर्नमेंटाचे सर्क्युलर इज व्हेरी क्लियर इन 2020 जे गव्हर्नमेंटान सर्क्युलर इश्यू केला, खंयचोय प्रोजेक्ट जर गोयात गव्हर्नमेंट ऑटोनॉमस बॉडी किंवा गव्हर्नमेंटाचो घेतला असत जाल्यार ते इट शूड कम टू द गॅरा अँड देन ताजे सगळे सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर घेऊन जाय. हे कंडिशन आसा. आय एम प्राऊड टू से काल जेव्हा आमची युनियन मिनिस्टराकडे मिटींग झाली त्यांना आम्ही खुबश्यो गोष्टी आमचे जो हांगा प्रॉब्लेम जाता आमचे म्हणजे आमचे जाता आणि ऑल स्टेटांतूय जाता. खुबशे मोठे जे कॉन्ट्रॅक्टर आसा ते काम कशे कोट करता आणि ते काम कोट केल्यानंतर अर्धाचेर ते सोडटा आणि त्या खातीर तांकां ब्लॅकलिस्ट करचे. आमकां प्रॉब्लेम तसोच जाला, 5 कामां कोणी तरी भायले दिल्ली आणि बाकीचे यांनी कोट केली, खूप जाणांनी कोणी कोणी त्या वेळार तांकां हेल्प केलो, पूण आज आमकां ती सगळी रिटेंडर करची पडटा आणि ते लोक आज गोंयांत येना अशी परिस्थिती जाल्या. आणि त्या खातीर जेन्ना आमी हो विशय युनियन मिनिस्टराकडे म्हणलो इमिजिएटली विदीन 3 डेज ताणें एक्शन घेतली. आय एम प्राऊड टू से त्या खातीरूच जेन्ना आज नवो कोणी जर ही कंपनी तयार जातली जाल्यार 2,50,000 रुपये भरून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कडे रजिस्टर जावपाक जाय. ते सगळ्यांनी लक्षात दवरचे. कोणी येऊन आज कित्या कितें करूंक शकना, कारण खूप कडेन आमी अशें पळयलां की कोणी कितेंय करता आनी कित्या कितें करून रोखडें जाता. आनी त्या खातीरूच जेन्ना
आमच्या डिपार्टमेंट दुसरो डिपार्टमेंट असा इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट त्यानं से एखादा कारण हे सगळे तयार झाल्यानंतर तुमच्याकडे जर स्टोर एनर्जी ना जाल्यार यू हॅव टू कनेक्ट टू द ग्रीड आणि ही ग्रीडाक ज्यांना तुम्ही कनेक्ट करतले त्यांना तुमचा सगळे सुपस्कार पूर्ण जातले ना जाल्यार तुमच्याकडे स्टोर असा. दुसरी गोष्ट आमची जी सोलर पॉलिसी आसा आम्ही डिक्लेअर करता हांगा कारण असेंब्ली आमची असा असेंब्लीत आम्ही डिक्लेअर करता 8 जुलै आमची असेंब्ली ओपन जाता असेंब्लीक आम्ही सोलर एनर्जी कशी असतली हे आम्ही डिक्लेअर करतले ओपन एक्सेस असा की ना तेही आम्ही सांगतले आणि त्यानंतर ताजे काम मोठ्या प्रमाणात तयार जाता. आज साधारण 70 ते 80 मेगावॅट गोयात वीज मॅन्युफॅक्चर जाता म्हणजे ती सोलर असो किंवा गॅस एनर्जी असो किंवा इतर प्रोजेक्ट असो सेजागोवाचा प्रोजेक्ट असो सगळी म्हणून साधारण 70 ते 80 मेगावॅट वीज आम्ही तयार जाता. आमचे एम असा की एका वर्सात वी शूड क्रॉस 150 त्यानंतर आमका जवळ जवळ 200 पंप जे अग्रिकल्चर हातूंत आसा ते कंप्लीट करपाचे आसा. 200 पंप सोलर एनर्जी खातीर आमकां एका 6 महिन्यांत हाडपाचे आसा तेही काम कंप्लीट करपाचे आमी ठरयलां. प्रत्येक जे अग्रिकल्चर सेक्टरांत काम करपी लोक आसा फॉर एक्झाम्पल बागायतदार आदर्श कॉपरेटीव सोसायटी अश्यो ज्यो सोसायटी आसा आनी ज्यो बागायतदारांत काम करता फार्मर्सां भितर काम करता तांकां सगळे एकठांय करून फुडलें पावल मारपाचें ठरयलां. हांव इतलेंच म्हणटा अंडर द लिडरशीप ऑफ डॉक्टर प्रमोद सावंत लेट अस अचीव अ न्यू सिस्टीम ऑफ एनर्जी ऑफ मॅन्युफॅक्चरिंग एनर्जी आणि त्या खातीर तुमचे सहकार हे खूप महत्वाचे असा. प्रत्येकान विषय वेगळे तरेन घेवचो. जो प्रोजेक्ट आमकां कंप्लीट करपाक जाय तन्मार प्रोजेक्ट तन्मार प्रोजेक्ट खूप जाणांक दिसता की तन्मार प्रोजेक्ट म्हणजे कित तरी वेगळेच असा. अबू एका वेळार म्हणटालो ना न्ही पूण जेन्ना जी अलायनमेंट सुपा हाका एप्रूव जाली आणि सुप्रीम कोर्टान म्हटलें की ह्या अलायनमेंटान ते हाडचे आम्ही बी ऑन डिसायडेड कारण आमकां झाडां मारपाची गरज ना नाही पत्रकार आणि मिडिया पहिलीच विचारतले आता झाडां मारपाची गरज ना आता फक्त ज्यो आमच्यो सुपा लायन असा ताजेर जो कितें प्रॉब्लेम असा तितलेच आमकां कट शॅट करपाचे आणि ताजे सकल एक लायन आणि वयर एक लायन अशें धरून हो प्रोजेक्ट जाता. दुसरी गजाल खूप जाणांक खबर ना की तन्मार प्रोजेक्टात जी 26 मेगावॅट वीज कर्नाटका मॅन्युफॅक्चर जाता ती कशी जाताली ती सुद्धा सोलर एनर्जी तातूंतली 1200 मेगावॅट वीज ही आमकां मेळटा आणि ही जर वीज आमकां मेळ्ळी आसत एट अ थ्रोअवे प्रायसेस तर म्हाका दिसता गोंयांत ताजो उपयोग जातलो कारण तुम्ही महाराष्ट्र पळयात कर्नाटका पळयात ताजो इंडस्ट्रीयल कन्झम्पशन रेट कितें आसा तो पळयात जसो वॉटर सप्लायात तो रेट 30 रुपया असा. खूप जण म्हणतात आमचं हांगा कित्याक कमी कारण आम्ही त्याप्रमाणे काम केलं त्या खातीर तो कमी असा. अशेंच जर काम मुखार केलें जाल्यार तो रेट तसोच उरतलो नाजाल्यार आमकां सुद्धा जसो कर्नाटकान रेट वाडयला जसो महाराष्ट्रान रेट वाडयला तसो आमकां करचो पडटलो हे आम्ही लक्षात दवरपाक जाय. त्या खातीर तन्मार प्रोजेक्ट जेन्ना येतलो तेन्ना 1200 मेगावॅट वीज आमकां मेळटली हे लक्षात आम्ही घेऊन काम करपाची आवश्यकता असा. त्याप्रमाणे पहिले आमच्या ओपोजिशनान प्रश्न केलो की ज्यांना ह्या दिसांनी इंडस्ट्री बंद पडपाक लागल्या म्हणजे ओपोजिशन कितें उलयता ते म्हाका दिसता ताका विचारले जाल्यार तुमकां कळटले कारण ताणे जेन्ना म्हटले की इंडस्ट्री बंद पडटले तेन्नाच इंडस्ट्रीच्या जे पदाधिकारी आसा ताणी संबंद डिपार्टमेंटाचे कौतुक केलं कारण जेन्ना पॉवर कमी झाली तेन्ना मुख्यमंत्र्यान आणि आम्ही डिसिजन घेतले की 1 रुपया जर वाढवून संबंद गोयात आम्ही जर 120 मेगावॅट पॉवर देऊ शकता तर ती दिवची इट्स अ ग्रेट डिसिजन. गोयच्याच स्टेटीन हे डिसिजन घेवना काढा आणि पळयात उलोवपाक भेर सोपे पूण ते करपाक जाय कारण ते पयशे आसा ते भरचे पडटा आणि तेही ताचोय अरेंजमेंट आम्ही केलो आणि त्या खातीरूच म्हणटा उलोवपाक इझी पूण ते काम करता आसतना आमकां कितले बंधन आसता ते पळोवपाक जाय आणि पयशे घातून इंडस्ट्रीत आमी लायट कमी करपाक दिवचे ना. आमचो एम आसा नवी इंडस्ट्री येवपाची नवे कामगार वर्ग तयार जावपाचो आणि तांच्या पोटाक हातभार लावप हे आमचे कर्तव्य आसा आणि त्या कर्तव्याच्या भावनेतूनच
आम्ही काम करतले असे नमूद करता। परत एकदा आजच्या या प्रोजेक्टाक हातभार लागलो त्या खातीर तुमचे सगळ्यांचे अभिनंदन करता, आभार मानता। दोन शब्द आवाज घेता। जय हिंद, जय हिंद। गुड मॉर्निंग। खूब वे भाषण करना हंगा उलता। फॉर द इनॉग्रेशन ऑफ द 40 KV सोलर रूफटॉप ग्रीड कनेक्शन सिस्टम हा सोहक हमें आसा पॉवर मिनिस्टर बाप सुनील ढवळीकर, बाकी सगले मानेस्ट, इन्चार्ज CS, सेक्रेटरी पॉवर, डायरेक्टर गेडा, उपरांत स्टीफन सी, रेस्ट ऑल द ऑफिसर्स ऑफ द गेडा हू हॅव इन्स्टॉल्ड दीस सोलर पॉवर प्लांट। त्या सगळ्यांचे पहिल्यात पहिले हांव खूप खूप अभिनंदन करता की त्यांच्यानी 12 प्लांट सक्सेसफुली इन्स्टॉल केले आणि ते रन करता। तो 13वा प्लांट आज त्यांच्यानी इन्स्टॉल केलो आणि तो सक्सेसफुली रन करतले। नॉट ओनली द इन्स्टॉलेशन बट सक्सेसफुल रनिंग इज ऑल्सो द इम्पॉर्टंट। त्या खातीर त्यांचे खूप खूप अभिनंदन। म्हणजे जमीनदार सगळ्या मोगाळ भाव भयणांनो आणि पत्रकार मित्र, आम्ही सदांच पळयता की मनीस बदल, जो नवीन बदल कितें दिसता तो बदल घडोवन हाडीत आसता। आणि सेम धरतीचे आम्ही कन्वेन्शनल एनर्जी जी फॉसिल फ्युएल आसतले, हायड्रो पॉवर्स आसतले, हातूंतल्यान वी आर गोईंग टुवर्ड्स अ नॉन कन्वेन्शनल एनर्जी, इट इज सोलर पॉवर एनर्जी, इट इज नीड ऑफ अवर्स। काळ बदलता सो आमकां सगळ्या जाणांक बदलप हे गरजेचे आसा। आणि जर आम्ही त्या बदलत्या काळा प्रमाणे जर चेंजीस केले नासत जाल्यार आमकां वेगवेगळ्यो शॉर्टफॉल, शॉर्टकमिंग्स आमकां दिसून येतले। आणि ताकाच लागून द गोवा गव्हर्नमेंट हॅव टेकन द डिसिजन टू गो ऑन द सोलर पॉवर। आणि आमचे न्यू रिन्युएबल एनर्जी डिपार्टमेंट इज डुईंग व्हेरी गुड जॉब। आणि खरोखरच हांव तेचे खूप खूप अभिनंदन करता। हांव डिटेलान वताना आमचे पॉवर मिनिस्टर हॅव गिवन द डिटेल आयडिया पॉवर शॉर्टेज कशी झाली, आम्ही पॉवर्स एडिशनल पॉवर्स कशी घेतली आणि आमचे फ्युचर प्लॅन्स अबाउट द पॉवर्स किती असा हे त्यांनी एक्सप्लेन केलं। निश्चितच रित्या आम्ही फक्त हा एक गजल नक्की सांगतो, आम्ही गोयात रावता आमकां भायर शटडाऊन कशे घेता हे कदाचित गोयकारांक खबर ना। गोयकारांनी इतर खंयच्याय स्टेटीन पळया, एक्सेप्ट इन गोवा, तुम्ही सायडीच्या महाराष्ट्रांत चला, कर्नाटकांत चला, यूपीन चला, बिहारांत चला, खंयच्याय राज्यात वचून पळया, द पॉवर जनरेटिंग स्टेट ऑल्सो आय एम टेलिंग अबाउट अ पॉवर जनरेटिंग स्टेट। आम्ही तर पॉवर डिपेंडंट स्टेट, ते ऑलवेज 12 वरांचो शटडाऊन असता। तुम्ही खंयच्याय मुद्दाम आज शनिवार आज शटडाऊन म्हणतात ते, आज सगळे बंद असतात। यू कॅन कम्पेअर विथ एनी स्टेट, या आठवड्याचे 3 दीस शटडाऊन किंवा दिसभरात 12 सकाळी 8 सांजे 8 लाईट म्हणतात ते, कित्याक इट इज शटडाऊन असतात। बट वी हॅव नेव्हर टेकन द शटडाऊन फॉर अ सिंगल अवर। हे एप्रिसिएशन म्हाका दिसतं तुमच्याय कडल्यान येवपाक जाय, त्याची गरज असा। लोकांनी हजेर उलोवपाक जाय, वी वॉन्ट टू कम्पेअर विथ द अदर स्टेट। हे आमच्या पॉवर डिपार्टमेंटाकूय कोणूच एप्रिसिएट करिना, आमकां एप्रिसिएट करपाची गरज आसा, लोकांनी हे उलोवपाची गरज। ताका लागून आयच्या हो सोलर पॉवर प्लांट बसयल्या उपरांत आमकां कितलो एक्सपेन्सीस कितलो आनी तेजे आमी कितल्या दिसांनी आमकां रिकवरी जातली सेक्रेटरीन आमकां सांगला। म्हाका दिसता पॉवरच्या बाबतीत स्वयंपूर्ण जावपाची स्टेप्स आमच्या गेडा डिपार्टमेंटान सुरवात केल्या आणि निश्चितच रित्या की आम्ही स्वयंपूर्णतेकडे प्रत्येक डिपार्टमेंट वाईज वचपाक लागल्या। म्हाका खूप बरें दिसता की द सेल्फ रिलायंट कन्सेप्ट जो सगळ्या डिपार्टमेंटांनी घेतला आणि त्याच दिवसा आम्ही वचपाकूय लागल्या। त्या खातीर हांव एक गजाल मुद्दामून आणि कॉंग्रेच्युलेट करतलो आणि आय एम फिलिंग प्राऊड फॉर डॅट द गव्हर्नमेंट ऑफ गोवा हॅज एंटर इन टू द MOU विथ द गव्हर्नमेंट ऑफ झांबिया फॉर एक्सप्लोरिंग द कन्व्हेन्शनल हीटर टेक्नॉलॉजी। And which is an ambassador of the India from the Zambia, a few days back have visited the concentric heating installation at a Goa university. Amka sagya jana proud feel daupak that the concentric heaters ami installed kala at a university level ache, which is working very successfully, a very good model. The same they have visited, they have seen, and the government of Zambia has already decided to sign the agreement
with our GERA department, with our new renewable energy, in few days we are signing that agreement. Means a government company, government company, then foreign countries, government agreement sign karta, which is to give the technology for that government. This is a proud feeling for the Goans. I mean, each step today was parliament. The entire GERDA and new renewable energy team is खूब अभिनंदन करता खरोखरच एक स्टेप आने कोई पुढे घेतलेले असा त्या खातीर अशाच पद्धतीत जर आमचे सगळे डिपार्टमेंट्स आणि सगळे कॉर्पोरेशन जर काम करता लागले जाल्यार निश्चितरित्या आवर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट इज ऑल्सो एक्सप्लोरिंग दीस टाइप ऑफ पॉसिबिलिटीज आम्ही गोयात सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट बरे करता असताना वी आर ट्राईंग टू साइन द अग्रीमेंट विथ द अदर स्टेट्स ऑल्सो टू साइनिंग द अग्रीमेंट टू डू देअर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट इन फ्युचर वील गो इन द अदर कंट्री ऑल्सो म्हाका याद जाता की हांव जेन्ना एमएलए आशिल्लो दॅट टायम वी हॅव गॉन इन द युरोप टू सीन सी द टेक्नॉलॉजी नाव फ्रॉम द वेरियस कंट्री द पीपल आर कमिंग टू सी द टेक्नॉलॉजी इन अवर प्लांट इन द सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट दीस इज द प्राउड थिंग अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आज गोयात आमचे गव्हर्नमेंट यूज करता गव्हर्नमेंट ऑफिसर्स ताजे आमचे वर्किंग करता इट इज अ प्राउड फिलिंग कित्याक तर खरोखरच म्हणजे टेक्नॉलॉजी आमचे इंजिनियर्स आणि बाकीचे सगळे टेक्नॉलॉजी आणि इम्प्लिमेंटी त्याच पद्धतीत करता हे जेव्हा ऑफिसर्सांचे डेडिकेशन असतात त्यांनाच हे पॉसिबल असा आणि त्याकाच लागून सगळ्यांनी जर मिळून अशा पद्धतीत काम केले तर मला दिसतं गोवा विल बी द नंबर वन स्टेट इन इन टेक्नॉलॉजी वाईज इन वेरियस डिपार्टमेंटातल्या वेरियस तुम्ही आज पळता की गॅडा असतले सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असतले टुरिझम असतले अशा वेगवेगळ्या स्टेट वेगवेगळ्या सेक्टरांनी वी कॅन कम एज अ नंबर वन सो वन्स अगेन आय एम कॉन्ग्रॅच्युलेटिंग फॉर माय गॅडा डिपार्टमेंट फॉर दिस 40 KV सोलर प्लांट अँड ऑल्सो फॉर द सायनिंग द एंटरिंग इन टू द MOU विथ द झांबिया कंट्री फॉर दीस प्रोजेक्ट म्हाका परत सगळ्यांचे अभिनंदन करता आणि माझी दोन उतरां सोपयता देव बरें करूं.